नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला मालवणी चिकन रस्सा आणि मालवणी चिकन हड्डी रस्सा दाखवित आहे। तर त्याचं साहित्य बघूया। इथे मी पाव किलो चिकन घेतलं आहे। इथे मी पाव किलो चिकन हड्डी घेतलेली आहे। इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलं आहे। 1 वाटी सुक्या नारळाचं खोबरं किसून घेतलं आहे। 2 वाटी कांदे उभे चिरून घेतले आहेत। 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। 12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। मालवणी मसाला घेतला आहे। गरम मसाला घेतला आहे। चवीपुरते मीठ, हिंग, फोडणीसाठी कांदा आणि फोडणीसाठी तेल। तर आपण कृतीला सुरुवात करणार आहोत। मी हे वाटण आधी क्रमाक्रमाने गरम तव्यावर भाजून घेणार आहे। इथे मी तवा गॅसवर गरम कर ठेवला होता, तो गरम झालेला आहे। थोडं कांद्यामध्ये तेल घालत आहे। आपला कांदा छान खरपूस भाजलेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि आता मी जे वाटण भाजलेलं आहे गरम तव्यावर ते थंड होऊ देणार आहे। आता वाटण थंड होईस्तोवर
मी आता चिकन आणि चिकनची हड्डी फोडणीला घालते। त्यासाठी मी टोप गॅसवर गरम केलेला होता आणि गरम झालेला आहे टोप। आता मी टोपामध्ये तेल घालत आहे। आता तेल थोडं गरम होऊ देऊया। तोपर्यंत मी दुसऱ्या टोपातही तेल घालत आहे। तेल गरम झालेलं आहे। आता आपण हिंग घालणार आहोत। दुसऱ्या चमचा मी हिंग घालत आहे। आता ह्याच्यात कांदा घालत आहे। आता दुसऱ्या ह्याच्यात कांदा घालत आहे। आता 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे। अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे। दुसऱ्या टोपामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घालत आहे। अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे। आता मी हे असं व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेणार आहे। दुसऱ्याच्या सुद्धा असं छान एकजीव करून घेणार आहे मिश्रण। आता ह्याच्यामध्ये मी चिकन घालत आहे। व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेते आणि पाणी घालत आहे थोडंसं आणि अर्धा चमचा मीठ घालत आहे। दुसऱ्या टोपामध्ये मी हड्डी घालत आहे। एकजीव करून घेत आहे व्यवस्थित आणि थोडं पाणी घालत आहे। अर्धा चमचा मीठ घालत आहे। आता आपण 10 मिनिटांनी बघूया। इथे आता चिकनला उकळी येते। आता मी ह्याच्यावर झाकण ठेवत आहे आणि गॅस अगदी बारीक करायची आहे, मंद आचेवर करायची आहे। इथे हड्डीला सह उकळी आलेली आहे। आता मी ह्याच्यावर प्लेट ठेवते आणि गॅस अगदी मंद आचेवर करते। गरम तव्यावर भाजलेलं वाटण मी आता मिक्सरमध्ये वाटून घेत आहे। आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालत आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घेत आहे। आता मिक्सरमध्ये हे वाटण वाटून झालेलं आहे। आता आपण 10 मिनिटं थांबूया। तर आता बघूया 10 मिनिटं झालेली आहेत। चिकन शिजलं काय ते बघूया। असं ताटात काढायचं आणि चमच्याने बघायचं आपलं चिकन शिजलेलं आहे। आता आपण हड्डी बघणार आहोत। आता हड्डी सुद्धा अशीच मी प्लेटमध्ये काढते आणि बघणार आहे हड्डी शिजली काय ती। तर हड्डी शिजलेली आहे आपली चांगली। तर आता आपण मिक्सरमध्ये
वाटलेलं जे वाटण आहे त्यातला अर्ध मी चिकन रस्स्यामध्ये घालणार आहे आणि अर्ध चिकन हड्डीच्या रस्स्यामध्ये घालणार आहे. आता मी 2 चमचे वाटण घालत आहे आणि पाणी घालत आहे. आणि उरलेले 2 चमचे वाटण त्याच्यात घालत आहे. आता चिकनच्या रस्स्यामध्ये जास्त मी वाटण घालते. आता ह्याच्यामध्ये वाटणामध्ये मी पाणी घालून मी आता ह्याच्यात घालत आहे आणि थोडं चिकनच्या हड्डीमध्ये घालत आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात लागलेलं वाटण होतं म्हणून त्याच्यामध्ये मी पाणी घालून मी आता एक्स्ट्रा मिक्सरचं पाणी मी घातलेलं आहे. आता आपण 10 मिनटं अजून थांबणार आहोत आणि शिजू देणार आहोत चिकन आणि चिकनची हड्डी. 10 मिनटं झालेली आहेत. चिकनला उकळी आलेली आहे आणि चिकन हड्डीला सह उकळी आलेली आहे. आता मी गॅस काढत आहे. तर मालवणी चिकन रस्सा तयार केला आहे. तसाच बकऱ्याचे मटण व कलेजीसुद्धा अशीच करतात. आणि मालवणी चिकन हड्डीचा रस्सासुद्धा तयार केला आहे. तसाच बकऱ्याच्या हड्डीचा रस्सासुद्धा असाच करतात, पद्धत सारखीच. जर तुम्हाला मालवणी चिकन रस्सा व मालवणी हड्डी रस्सा आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.